कुकिंग अँड बेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक। आपण एक नारळ घेतलेला आहे। सारण बनवण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे इकडे। तर सर्वप्रथम सारणाची तयारी करण्यासाठी आपण 1 ते 2 चमचे गाईचे तूप घालत आहोत। तर आपण इथे बदाम घेतलेले आहेत। बदाम आपण बारीक करून घेतलेला आहे। आता आपण काजू टाकत आहोत। काजू पण आपण बारीक करून घेतलेला आहे इकडे आणि हे व्यवस्थित दोन्हीही परतून घ्यायचं आहे आपल्याला। बदाम आणि काजू परतून झाल्यावर आपण जे नारळ घेतला होता, नारळ खाऊन घेतला होता, तो आपण आता याच्यात घालायचा आहे। तर आता आपला नारळ परतून झालेला आहे। तर आपण आता याच्यामध्ये साखर घालत आहोत। आपल्याला साखर किती गोड हवी आहे त्या प्रमाणात आपल्याला साखर टाकायची आहे याच्यात। आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठही घालायचे आहे। त्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर टाकत आहोत। इकडे वेलची 10 ते 15 वेलच्या घेतल्या आहेत आणि थोडंसं जायफळाची पावडर याच्यात घातलेली आहे। तर आता आपण इथे मोदकाचं जे पीठ लागणार आहे त्याची तयारी करूया। सर्वप्रथम आपण मीठ घालून घेऊया पाण्यात। त्यानंतर आपण 1 चमचा तुपाचा घालत आहोत। आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। तर आपण तांदळाचं पीठ त्यात घालायचं आहे। आता आपलं पीठ तयार झालेलं, आपण आता ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। याचा गोळा तयार करायचा आहे पिठाचा। तर आता आपण मोदक तयार करून सर्वप्रथम चाळणीला आपण तेल लावून घ्यायचं आहे। याच्यावर आपल्याला तयार झालेले मोदक ठेवायचे आहेत। तर ते चिटकान नको म्हणून आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे।
आपण अशा प्रकारे ही पारी तयार करून घ्यायची आहे। आपली पारी तयार झालेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये जी आपण चव बनवली होती ती चव भरून घ्यायची आहे त्याच्यात आणि मोदक आपले वळून घ्यायचे आहेत। मोदक तयार झाल्यावर त्याला तेलाचा हात थोडासा लावून घ्यायचा आहे आपल्याला। दिवा बनवणार आहोत, तर आपण पारी तयार करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सारण भरून दिवा तयार करून घेणार आहोत आपण। आता आपण करंजी बनवून घेऊयात। आता करंजीची पण पारी तयार झाली आहे आपली, तर त्यामध्ये आपण सारण भरून करंजी बनवायची आहे। आपले मोदक इथे तयार झालेले आहेत। आता आपण
ते वाफवायला ठेवायचे आहेत. तर आपण सर्वप्रथम भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण वाफवणार आहोत. मोदक आपण वाफवण्यासाठी ठेवले आहेत ते आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी वाफवायला ठेवायचे आहेत. 20 ते 25 मिनिटांमध्ये ते शिजतात. 20 ते 25 मिनिटं झाली आहेत. आपले मोदक आता शिजले आहेत. तर चला मग आपण आता आपल्या बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवूया.